सांगत होते मी तुम्हाला, ही असली उपराटी सोयरी जुळवू नका, त्या सयाजीच्या नादाला नका लागू, माझा ऐकतो कोण? आकलेचा सगळा मक्ता त्या जानकी आणि ऋषिकेशला दिलाय ना, आता बसा त्यांच्या ओंजळीनं पाणी प्या, म्हणजे कळेल काय होईल ते. आजी तुम्ही जरा सबुरीने घ्या. अरे पण हो, चांगल्या हेतूने केलेल्या गोष्टींमध्ये कधी कधी अडथळा येतो, आणि मला याच्यामध्ये जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाची काही चूक वाटत नाही. उलट सौमित्रची चूक असताना ते माफी मागायला गेलो, हा त्यांचा मोठेपणा आले. आले दादा, तुम्ही दोघे सुखरूप राहतात, देवच पावला, आपण अर्धी लढाई जिंकलो, काय झालं तिथे? बोल ना रे बाळा, सांग की. आई नाना, आम्ही त्यांना सगळं खरं खरं सांगितलं, आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, जे काही घडलं ते आपल्याला आधीच कळलं ते बरं झालं, तिनेही जीवांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं, पण सयाजीराव संतापले, त्यांनी आमचं काहीच नाही ऐकून घेत. कारण ते ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. नाना, त्यांनी एक निरोप दिलाय. काय? ही मैत्री कायमची संपली असं सांगितलंय त्यांनी. आणि काय बोल ना. आणि काय, सौमित्र भाऊजींना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे त्यांनी. आई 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 आई, तू इकडे ये. शांत हो गया.